नमस्कार, मी प्राध्यापक सर्जेराव राऊत, अकॅडमी खेळ, चाटे ग्रुप ऑफ एज्युकेशन, दररोज एक विचार. यामध्ये आज आपण बघूया आत्मविश्वास वाढवण्याचे 5 उपाय. कुणाला वाटत नाही आपण आत्मविश्वासू नसावं, प्रत्येकाला वाटतं माझ्यामध्ये आत्मविश्वास ठासून भरलेला असावा, मी कॉन्फिडंट दिसलं पाहिजे, माझं बोलणं कॉन्फिडंट असलं पाहिजे, मला लोकांनी आत्मविश्वासू व्यक्तिमत्व म्हणून ओळखलं पाहिजे. पण हे आपोआप होतं का? असं अजिबात होत नाही. विवेकानंद म्हणतात, आत्मविश्वास हा राजेशाही पाहुणा आहे. मग राजेशाही पाहुण्याला जर आपल्यामध्ये वस्ती करायला सांगायचं असेल तर आपलं मन सुद्धा राजेशाही असायला पाहिजे. याच्यासाठी काही गोष्टी करणं आपल्याला खरंच शक्य आहे. या गोष्टी थोड्याशा करण्याची प्रॅक्टिस, सराव आपण करूया, तो आत्मविश्वास आपल्यामध्ये सुद्धा येईल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्यामधला न्यूनगंड बाजूला काढावा लागेल. आणि हा न्यूनगंड बाजूला काढण्यासाठी आरशासमोर उभं राहून बोलण्याचा, हावभाव करण्याचा आणि हालचालींचा सराव करायला पाहिजे. कारण मी कसा आहे, माझं बोलणं कसं आहे, माझं वागणं कसं आहे, माझ्या हालचाली कशा आहेत, या मी स्वतः पाहूच शकत नाही. पण आरशासमोर जर तुम्ही उभं राहिलात तर या गोष्टी सोप्या होतील. स्वतःचे काही व्हिडिओ तयार करा, आज मोबाईल आपल्या सगळ्यांच्याकडे आहे, आणि त्याच्यामध्ये तुमच्या हालचाली कशा होतात, हावभाव कसे आहेत, चेहऱ्यावरचे हावभाव कधी कसे बदलतात, याचं निरीक्षण करा. बऱ्याच वेळेला याचा उपयोग आत्मविश्वास वाढवण्यासाठी नक्की होतो. आपण ज्या ज्या वेळेला बोलतो त्या त्या वेळेला तुमच्यातला आत्मविश्वास झळकला पाहिजे. आता हा आत्मविश्वास म्हणजे अशी काही एखादी गोष्ट आहे का की जी समोरच्याला दाखवायची आहे? निश्चितच नाही. आणि म्हणून समोरच्या सोबत ज्या ज्या वेळेला तुम्ही बोलायचा प्रयत्न करताय त्या त्या वेळेला तुमचा चेहरा जो आहे तो टेन्शन फ्री वाटला पाहिजे. आणि यासाठी आपल्या चेहऱ्यावरती थोडस स्मितहास्य, ज्याला आपण म्हणूयात, ते स्मितहास्य असेल तर या सगळ्या गोष्टी सोप्या होतात. आपण बोलायला चालू केल्यानंतर समोरच्याला ते ऐकावं वाटलं पाहिजे, याचा अर्थ एनर्जी आपल्यातली जी आहे ती त्याला आपल्याला दाखवता आली पाहिजे. तो प्रयत्न करा, आत्मविश्वास वाढेल. नंबर 3, नकारात्मक विचार अजिबात नकोत. नकारात्मक विचार हे दिसत नाहीत पण समोरच्याला जाणवतात. बऱ्याच वेळेला आपल्या मनामध्ये विचार असतात की मी काही इतका सुंदर नाहीये, माझी काही उंची एवढी चांगली नाहीये, माझी शरीर यष्टी काही आकर्षक नाहीये, मला काही खूप चांगलं बोलता येत नाहीये. आणि हे काय नाही, हे सतत ज्या वेळेला तुम्ही आठवायचा प्रयत्न करता, त्याच्यावरती विचार करता, त्यावेळेला या सगळ्या गोष्टी तुमच्या चेहऱ्यावरती दिसतात. तुमच्या मनात जे चाललंय ते नकळतपणे चेहऱ्यावरती दिसतं, याला सायकॉलॉजी म्हणतात. आणि मग जे चेहऱ्यावरती दिसतं ते पाहून तुम्ही कॉन्फिडंट नाही, तुम्ही स्वतःबद्दल आत्मविश्वासू नाही हे समोरच्याला जाणवतं. यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःच्या नजरेत परफेक्ट राहा. स्वतः स्वतःला योग्य आहे की नाही ते समजवा. मी जर स्वतः योग्य वाटत असेल मला स्वतःला, तर बाकीच्यांना ते विचारायची गरज नाहीये. सुंदरतेचाच निकष लावायचा असेल तर असे कित्येक महान माणसं होऊन गेली की ज्यांच्याकडे सुंदरता अजिबात नव्हती. अब्राहम लिंकनचं उदाहरण घ्या, ते सुंदर नव्हते पण ते कुठे कमी पडले का? नक्की नाही. ते तत्ववेत्ते होते, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष म्हणून त्यांनी आपली कारकीर्द जी आहे ती गाजवली. कशाच्या जोरावरती? बुद्धिमत्तेच्या. त्यामुळे मी सुंदर नाही हा न्यूनगंड त्यांच्यामध्ये कधी नव्हताच. माझ्याकडे काय आहे याचा विचार ते जास्त करत होते. मग आपण का नाही असा विचार करायचा? आपणही या पद्धतीने विचार करूया. नंबर 4, आपण ज्या वेळेला बोलतो त्यावेळेला बऱ्याच वेळेला खाली मान घालून बोलतो, इकडं तिकडं बघत आपले विचार मांडतो. नाही, आपण ज्या वेळेला ज्याच्या सोबत बोलतो त्याच्यासोबत आपला आय कॉन्टॅक्ट व्हायला पाहिजे. डोळ्यात डोळे घालून बोलण्याची हिंमत जी आहे ती आपल्यामध्ये असायला पाहिजे. हा लीडरचा, नेतृत्वाचा सगळ्यात महत्त्वाचा गुणधर्म आहे. तो गुणधर्म असाच नाहीये, त्यासाठी तुम्हाला विशेष प्रयत्न करावे लागतील. पहिल्या आणि दुसऱ्या प्रयत्नामध्ये कदाचित ते शक्य नाही होणार,
पण पुन्हा पुन्हा प्रयत्न केले की मग मात्र हे निश्चितपणानं शक्य होईल. आणि शेवटचा उपाय जो आहे, स्वतःला स्पेशल समजा. मित्र हो, प्रत्येक व्यक्तीमध्ये काहीतरी विशेष असतं. माझ्यामध्ये विशेष काय आहे हे मला ओळखता आलं पाहिजे. सचिन तेंडुलकरने हे ओळखलं की माझ्यामध्ये क्रिकेट हे विशेष आहे. लता मंगेशकरने ओळखलं की माझ्यामध्ये गाणं हे विशेष आहे. विश्वनाथन आनंद ओळखलं माझ्यामध्ये बुद्धिबळ हे विशेष आहे. तसं आपल्यामध्येही काहीतरी विशेष आहे. ते विशेष जर आपण ओळखू शकलो तर त्याचा विकास करणं अजून सोपं जाईल. आणि अर्थातच माझ्यात काय आहे हे मला ओळखता आलं तर माझा आत्मविश्वास जो आहे तो नक्की वाढेल. महात्मा गांधी एके ठिकाणी म्हणतात, महात्मा गांधींच्या मधून आत्मविश्वास वजा केला तर बोलतो केवळ मोहनदास करमचंद गांधी नावाचा साधा माणूस. मोहनदास करमचंद गांधी नावाच्या साध्या माणसामध्ये आत्मविश्वास पेरला की तयार होतो महात्मा गांधी. इतकं महत्व या आत्मविश्वासाला आहे. आपलं व्यक्तिमत्व आत्मविश्वासू बनवूयात. पुन्हा भेटूयात उद्याच्या सत्रामध्ये काही नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.